नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? आय होप यू आर गुड ॲट युअर होम. सो लेट अस सी द न्यू टॉपिक. टुडे वी आर गोइंग टू सी द पार्ट्स ऑफ स्पीच. Parts of speech means what? When we use language, language is the mean of communication, and that language we are using for to express our emotion, knowledge and information meaningful way. In that meaningful way, or we can say the meaningful words is called parts of speech. So let us see the what is meant by parts of speech in today's lecture. Before starting this video, subscribe our channel and see the till the last this video. So let us see the parts of speech. Now all of you see there are 8 types of parts of speech. Which are they that I am going to write on the board? First is what? Noun. What is meant by noun? Noun in Marathi we can say that naam, the name of person, place, animal is called noun. For example, now friends, we are going to discuss second point after the noun, that is pronoun. Pronoun means what? In Marathi we can say that pronoun means सर्वनाम. सर्वनाम म्हणजे नेमकं काय की the word which we use instead of noun, that word is called pronoun. म्हणजे नामाऐवजी ज्या शब्दाचा वापर आपण करतो त्याला म्हणायचं सर्वनाम. आणि आता हे जे काही मी काही सांगत आहे पार्ट्स ऑफ स्पीच एकदम शॉर्टमध्ये सांगत आहे. त्यानंतर हे झाल्यानंतर 8 पार्ट्स ऑफ स्पीच झाल्यानंतर आपण one by one in detail we will see in the next video. So don't forget to do the subscribe our channel. So dear friend, now we will see the third parts of speech is what? Adjective. Adjective means what? In Marathi we can say that विशेषण, and this is also called describing word. Describe म्हणजे विश्लेषण करणं. Okay, describe a word which tells something more about noun and pronoun is called adjective. म्हणजेच काय की जो वर्ड नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल जास्त माहिती सांगतो तो शब्द असतो ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. फॉर एक्झाम्पल, शी इज अ क्लेवर गर्ल, शी इज अ ब्युटिफुल गर्ल, ही रन फास्ट. Like this, these are the examples of adjective. Understood everyone? Now let us see the fourth parts of speech. Verb. Verb is nothing but action word. Verb म्हणजे काय? एक action word आहे तो. The word which shows some action. हा जो word आहे त्या wordमधून आपल्याला काहीतरी त्याची स्टेटस किंवा ॲक्शन किंवा स्थिती दर्शवते. त्या वर्डला, त्या शब्दाला आपण वर्ब किंवा क्रियापद, दॅट इज वी कॅन से दॅट ॲक्शन वर्ड असं म्हणतो. अ वर्ड विच गिव्स मोर इन्फॉर्मेशन अबाउट अँड ऑफ सब्जेक्ट इज कॉल्ड अ वर्ब. म्हणजे जो कर्ता असतो, कर्त्याबद्दल जास्त माहिती सांगणाऱ्या शब्दाला म्हणजेच क्रियापद असं म्हणतो आपण. बरोबर. तर त्याचं एक्झाम्पल पाहूया आपण. समजा द वर्ड विच शोज सम ॲक्शन म्हणजे आय एम टीचिंग यू, मी तुम्हाला शिकवतो. काय करतो आहे? शिकवतो. टीचिंग. टीचिंग शोज सम ॲक्शन. ओके. नेक्स्ट एक्झाम्पल, शी इज जम्पिंग, शी इज रायटिंग अ लेटर. लाईक दिस. अंडरस्टूड? सी या. नेक्स्ट वन इज वॉट? फिफ्थ वन इज ॲडवर्ब. क्रिया विशेषण. क्रियेबद्दल जास्त माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रिया विशेषण असं म्हणतात. आता विशेषण आणि क्रिया विशेषण यामध्ये जो डिफरन्स आहे ते तुम्हाला कळला पाहिजे. का की विशेषणामध्ये काय सांगितले? द वर्ड विच गिव्ज मोर इन्फॉर्मेशन अबाउट नाउन अँड प्रोनाउन. ओके, दॅट वर्ड इज कॉल्ड यू कॅन से द ॲडजेक्टिव्ह. ओके. नाम आणि सर्वनामाबद्दल जास्त माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. बट इन दी क्रियाविशेषण, या क्रियाविशेषणामध्ये, इन द ॲडवर्बमध्ये क्रियेविषयी जास्त माहिती सांगणाऱ्या किंवा स्थितीविषयी, अवस्थेबद्दल जास्त माहिती सांगणाऱ्या शब्दाला ॲडवर्ब असं म्हणतात क्रियेविषयी. ओके.
Understood the difference between both? If you are not understood, tell me in the comment box. Okay. Now friends, let us see the 6 parts of speech is preposition. Preposition means what? Shabdayogi avayav. In Marathi we can say that. Here the proper definition of a preposition is what? A word which tells relation between a person to another person or object. That word is called preposition. म्हणजेच मराठीमध्ये आपण सांगू शकतो की एका व्यक्तीचे किंवा वस्तूचे दुसऱ्या व्यक्तीबरोबर जे काही नाते आहे किंवा वस्तूबरोबर नाते दर्शविणारा जो शब्द आहे तो असतो प्रेपोजिशन, शब्दयोगी अवयव. जसं की आपण म्हटलं इथं फॉर एक्झाम्पल about, above, ago, on, upon, etc. So these are the examples of preposition. See here, this is I have given in a short. Okay, in the next video we will go deeply, and each part of speech we are giving the explanation about the each and every type. We will see the types of parts of speech also we will see in the next video. So after the preposition, see here, 7th one is conjunction. Conjunction म्हणजे नेमकं काय की उभयानवी अवयव. In Marathi we can say that a word which join two words or phrases or two sentences, that word is called conjunction. Conjunction म्हणजे जोडण्याचं काम करते. Okay, a word which join two words, phrases, sentence, that word is called conjunction. Okay, उभयानवी अवयव असं म्हणतात मराठीमध्ये. फॉर एक्झाम्पल बट, therefore, not only but also, at, still, etc. These are the examples of conjunction. And last part of speech is what? Interjection. Interjection म्हणजे नेमकं काय की केवळ प्रयोगी अवयव. म्हणजे आपल्या जे काही अचानक आपल्या मनातले जे सहज उद्गार निघतात ते आपण आपल्या एखाद्या शब्दामधून एक्सप्रेस करतो ते असतात ते केवळ प्रयोगी अवयव. म्हणजेच काय की इंटरजेक्शन. हिअर अ वर्ड विच एक्सप्रेस सडन इमोशन लाईक हॅपीनेस, सॅडनेस, और यू कॅन से द फिअर, भीती, खेद, नवल, सरप्राईज. दॅट वेन एवर वी विल एक्सप्रेस ॲट दॅट टाइम, दॅट इज आवर सडन एक्सप्रेशन, सडन इमोशन केम आउट फ्रॉम आवर voice, from our mouth. At that time that word is called केवल प्रयोगी अवयव. फॉर एक्झाम्पल, अरे बापरे किती मोठा साप होता तो, असं इन मराठी. ओके, अलास यू आर लॉस्ट द मॅच, वाव सॉरी, लाईक दिस. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ केवल प्रयोगी अवयव. इथपर्यंत आपण पाहिलं की पार्ट्स ऑफ स्पीच हे शॉर्टमध्ये पाहिलेले आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाऊनचे टाईप ऑफ नाऊन, त्यानंतर प्रोनाऊनचे टाईप्स पाहणार आहोत. त्यानंतर जे काही आपण 8 पार्ट्स ऑफ स्पीच घेतलेले आहे त्या प्रत्येकाचे टाईप्स आपण डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मी रजा घेतो आहे आणि तत्पूर्वी तुम्ही पण काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे तुम्हाला इथून पुढच्या जे व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. ओके, अंडरस्टूड. ओके, बाय बाय एव्हरीवन. सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ.